हॅलो फ्रेंड्स, झोका घे भरारी या पहिल्या मराठी शैक्षणिक ॲपमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. टुडे वी आर गोइंग टू स्टडी डिस्कस अबाउट द वर्कशॉप, इंग्लिश वर्कशॉप ऑफ द लेसन अल्केमी ऑफ नेचर. सो लेट्स बिगिन. लेट्स डिस्कस द इंग्लिश वर्कशॉप ऑफ द अल्केमी ऑफ नेचर. The first activity is suggested for us, that is go through the text again. पुन्हा एकदा हा लेसन वाचा and complete the web that highlights the various features of flower of hibiscus plant. One is done for you. इथं आपल्याला highlights the various features of flowers of hibiscus, जास्वंदाची जी वेगवेगळी वैशिष्ट्ये या पाठात आलेली आहेत ती वैशिष्ट्ये आपल्याला इथं लिहायची आहेत. Features of flower of hibiscus plant. One is done for us. Flower blooms every fortnight. प्रत्येक 15 दिवसानंतर एक फूल या झाडाला येतं. Other 3 we have to write. अजून 3 आहेत, त्याच्यापैकी एक लिहिता येईल असं आपल्याला. It smiles with the sun and dances with the wind. सूर्याबरोबर ते फूल, हिबिस्कसचं फूल जे आहे ते फूल हसतं आणि वाऱ्याबरोबर नाचतं देखील. Second we can write, lives in full splendor only for one day. एकच दिवस जगणं आहे त्याचं, पण तेही भव्य आणि दिमागदार असं त्याचा विषय. Third we can write, starts wilting in the evening. It starts wilting in the evening. संध्याकाळी त्याचं कोमेजणं सुरू होतं. And becomes one with the earth once again. ज्याचा जन्म हा मातीतून झालाय त्याचं आयुष्य देखील मातीमध्ये संपतं. सो दीज आर द 4 क्वालिटीज, फीचर्स ऑफ द हिबिस्कस प्लांट. लेट्स टर्न टुवर्ड्स द सेकंड activity of this English workshop. The writer explains the contrasting features of water and rock in the text. Water and rock, पाणी आणि खडक यांच्या विरोधाभास असणाऱ्या काही गोष्टी या धड्यामध्ये आपल्याला लेसनमध्ये पाहायला मिळतात. राईट ऑल द फीचर्स ऑफ बोथ वॉटर अँड रॉक इन द गिवन टेबल. दोघांचेही वैशिष्ट्य आपल्याला इथं लिहायचे आहेत, पाणी आणि खडक. वॉटर अँड रॉक, व्हॉट आर देअर क्वालिटीज? सो लेट्स listen about the water first. Let's note down about the water first. Water is gentle, नाजूक आहे. It commands, हे आज्ञा देतं खडकाला. It flows over a stone, दगडावरून हे वाहत जातं. And its best quality is perseverance, चिकाटी आहे त्याच्याकडं. अनेक वर्ष, अनेक शतकं ते वाहत आहे आणि आपल्या मतानुसार त्या खडकाला ते आकार देत राहतं. What about the rock? So rock is hard, कठीण आहे. पण it gives in, this is the second quality. It's humble, नम्र आहे तो. त्या पाण्यासमोर तो आपलं सगळं कठीणपणा सोडून देतो आणि पाण्याप्रमाणे तो आकार घेतो. The third quality is takes the shape of water commands. पाण्याला जसा आकार हवा आहे तसा तो आपला आकार निर्माण करतो. And fourth is obedient, आज्ञाधारक आहे. पाण्याची आज्ञा मानतो आणि पाण्याच्या मतानुसार त्याचा आपला आकार तो त्याला तयार करून देतो. सो दिस इज द ॲक्टिव्हिटी नंबर 2. लेट्स डिस्कस द ॲक्टिव्हिटी नंबर 3. इम्पॉसिबल इटसेल्फ सेज आय एम पॉसिबल. इम्पॉसिबल या शब्दामध्येच आय एम पॉसिबल, हे शक्य आहे, मी स्वतः शक्य करून दाखवू शकतो, हा अर्थ लपलेला आहे. डू यू ॲग्री? तुम्ही याच्याशी सहमत आहात का? जस्टिफाय युअर आन्सर बाय सिटिंग सम एक्झाम्पल्स. जस्टिफाय, तुमचं जे उत्तर आहे, तुम्ही जर याच्याशी ॲग्री असाल, सहमत असाल, तर त्याच्याशी निगडीत असणारी काही उदाहरणं तुम्हाला इथं दाखवावी लागतील. फ्रॉम द टेक्स्ट अँड सम दॅट यू हॅव एक्सपिरियन्स्ड ऑर हर्ड फ्रॉम समवन. काही उदाहरणं या पाठामधली तुम्हाला सांगायची आहेत आणि काही उदाहरणं ही तुमच्या प्रत्यक्ष आयुष्यामध्ये ऐकलेली, अनुभवलेली काही उदाहरणं सांगायची आहेत. So if we look towards the lesson, we will come to know that there are some of the examples of these impossible things. The first one is the beads of grass. ते जे छोटं गवत आहे, जे कॉन्क्रीटच्या भेगांच्या मधून उगवणार आहे, ते बेस्ट एक्झाम्पल आहे. दॅट इट सेज आय एम पॉसिबल, मी कुठल्याही कठीण परिस्थितीमध्ये उगवू शकतो. सेकंड, द ट्रीज इन द विंटर. हिवाळ्यामधले झाडं, ही झाडं सुद्धा हिवाळ्यामध्ये पूर्ण ओकीबोकी पर्णहीन होतात, पण स्प्रिंग ऋतूमध्ये पुन्हा ती बहरतात. द थर्ड वन इज द टायनी अँड्स. छोट्या छोट्या मुंग्या आहेत, एकत्र येतात, ऑर्गनाइज्ड
अँड देन दे पिकअप द बिग फ्लाय. एका मोठ्या माशीला सुद्धा सहजपणे ते उचलून घेऊन जाऊ शकतात. सो दीज आर सम ऑफ द एक्झाम्पल्स फ्रॉम द लेसन. And in real life, if we want to see, then there are best examples of Sachin Tendulkar, one who has failed in 12th standard, and there is a lesson of Sachin Tendulkar in 12th standard English. 12वीमध्ये इंग्रजीमध्ये नापास झालेला सचिन तेंडुलकर आज इतकी हिस्ट्री, इतका इतिहास बनवलेला आहे की 12वीच्याच पुस्तकामध्ये इंग्रजीच्या आज सचिन तेंडुलकरवर धडा निर्माण झालेला आहे. ही सेज आय एम पॉसिबल. सेकंड एक्झाम्पल इज अब्राहम लिंकन. आयुष्यातल्या 9 निवडणुका हरल्यानंतर राष्ट्राध्यक्षपदाची निवडणूक जिंकलेला अब्राहम लिंकन, अमेरिकन राष्ट्रपती. सिंधुताई सपकाळ, सुधा चंद्रन, these are the best examples of these I am possible. Let's turn towards the fourth activity. Find synonyms from the text for the following words or phrases. Synonyms, समानार्थी शब्द आपल्याला शोधायचे आहेत दिलेल्या शब्दांच्यासाठी या पाठातून. फर्स्ट, स्ट्रॉंग फिलिंग ऑफ फिअर ऑर रिस्पेक्ट. मनामध्ये एक स्ट्रॉंग जबरदस्त इच्छाशक्ती असते, फिलिंग असते, भावना असते, भीती पण असते आणि त्याच्यामध्ये आदरही असतो, म्हणजे ज्याला आपण आदरयुक्त भीती असं म्हणतो. इट इज कॉल्ड ॲज ऑ, AWE, ऑ. द बी, टू डायरेक्ट अथॉरिटेटिव्हली, अधिकारानं सांगणे, अधिकारानं तुम्हाला दिग्दर्शन करणे. सो इट्स अ कमांड, आज्ञा. टू पियर थ्रू, डोकावून पाहणे, इट्स पीप, PEEP, पीप. डी, लार्ज अँड इम्प्रेसिव्हली ब्युटिफुल, एक भव्य आणि मस्त आणि ब्युटिफुल, सुंदर, दिसायला सुंदर असं, दॅट इज मॅजेस्टिक. इझिली ब्रोकन ऑर डॅमेज्ड, सहजपणे तुटणारं किंवा नष्ट होणारं, दॅट इज डेलिकेट. So now the fifth activity. How can you prove this maxim to be incorrect? Too many cooks spoil the broth. Write a counterview on the given topic. So this topic we'll discuss in another video. So let's go to the sixth one. Make a list of all the words related to the word ocean. Ocean, सागर, समुद्र या शब्दाशी रिलेटेड असणारे, संबंधित असणारे सर्व शब्द शोधून काढा. 1 इज फिशर्स, 2 इज सॉल्टी, 3 टाईड, ज्याला आपण लाट असं म्हणतो, वॉटर, पाणी, सी शोअर, समुद्र किनारा, वेव्स, लाटा. दीज आर सम ऑफ द रिलेटेड वर्ड्स टू द ओशन. सो द 7th activity is, the author has very positively described the different things in nature. लेखिकेनं निसर्गामध्ये आढळणाऱ्या अनेक गोष्टींचं एका वेगळ्या पद्धतीनं असं वर्णन केलेलं आहे की ज्याच्यातून आपल्याला आपल्या आयुष्यासाठी खूप काही चांगल्या गोष्टी घेता येण्यासारख्या आहेत. ॲट द स्पेशल फीचर्स ऑफ ईच वन ऑफ देम, प्रत्येकाचं एक वेगवेगळं वैशिष्ट्य आपल्याला इथं स्पष्ट करायचं आहे. द फर्स्ट वन इज वॉटर. वॉटर, इट्स स्पेशल फीचर इज इट जेंटली फ्लोज एव्हरी डे अँड फॉर इयर्स. इट्स व्हॅल्यू लर्न्ड इज कीप ऑन वर्किंग जेंटली फॉर द वेल बिईंग ऑफ द पीपल. Second is rainbow. Its special feature is beauty, and its value learned is add colors to the surroundings and make it all happy. The third one is caterpillar. Its special feature is sacrifice for creating new life, and we learn that changing or turning for better results. The fourth one is hibiscus plant. Its special feature is one day life. We learn that we should live our life to its fullest. So in the same way we can write about rocks, grass, tree, ants and the wind. The activity number 8, 9, 10 and 11 या ज्या ॲक्टिव्हिटी आहेत याचा तुम्हाला वेगळा व्हिडिओ या नंतर तुम्हाला पाहायला मिळेल. लेट्स टर्न टुवर्ड्स द लँग्वेज स्टडी. So in the language study, the first activity is that match the pairs of antonyms. Antonyms, विरुद्धार्थी शब्द. So the antonyms of gentle, hard, impossible, possible, colossal, small, short, long, difficult, easy, delicate, strong. The second activity, complete the table. So noun, verb, adjective and adverb. The first one is strength. Its verb, strengthen. Adjective, strong. And adverb is strongly. Next, that is passion. It doesn't have verb form. Its adjective is passionate and adverb is passionately.
The third one is change. Noun is also change, verb is also change, adjective is changeable, it doesn't have any adverb form. And the last fourth one is organization. That is noun, its verb form is organize, its adjective is organizational, and its adverb is already given, that is organizedly. So I hope friends that you understand this lesson and the English workshop very nicely. मी अपेक्षा करतो की हा धडा हा पाठ आणि त्याचबरोबर हे इंग्लिश वर्कशॉप तुम्हाला समजलं असेल. अधिक चांगल्या पद्धतीने जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पुन्हा पहा आणि झोका सोबत शिकत राहा.